भगवान श्री चक्रधर स्वामी की विचार मालिका वाचनी 69 से 142 तक। 1 देह विद्या एकी आती ते ईश्वरापासूनची होय। देह विद्ये भूते तन मात्रा रूपे होती। देह विद्या देहची फल एकी पुरुषी विद्या ते रिद्धी सिद्धी होती। भूते पर्यंत गमन दर्शन अवांतर सहारो एको आती तो सहाराची सारिका त्याच्या ठाई थम एक आती। भूते पर्यंत सहारू या ते अवांतर सहारू बोलीजे। अष्ट भैरवाच्या ठाई पाची भूते तिन्ही गुण विशिष्ट आणवीचे प्रथम करण शुक्र अर्धकरण शुकाची ते चैतन्य विद्या आदि करोनी सकल ही विद्या अपरा अमोचका बोली जेती। चैतन्य पर परमेश्वर पाविजे अच्युत पद बोलीजे। बलिभद्र देवतो चैतन्याचा अवतार विष्णु देवतो 8 वसु अंतुल एक वसु परिशापात अधापात झाला। शिरापदी अविक्रय ब्रह्म की बाई नरसिंह भूत एक अवतरले त्याच्या कोपू ब्रह्मांडी ना समाय। स्वर्गी गायच्या लोकू एको आती तीर्थची सुरभी देवता अंतराळी गणगंधर्व यक्ष यक्षिणी स्वर्गीय इंद्रादिकांच्या ठाई विषय मानसिक विखो स्वर्गीच्या पसी पाताळीच्या भोगोत्तम। जैसा तुम्हा श्वान शुक्राचा विखो तैसा इंद्रादिका तुमच्या वरिलीच्या इच्छा तळीलीच्या व्यापार देवता एकी उच्चा एकी नीचा पहली 8 तेली तीनी समानचे देवता एकी राजसा एकी तामसा देवतेसी खेद आह्लाद आती देवतेसी कर्म लेपांचे ज्ञान आती देवतेसी अपने खालोते अप्रोक्ष देवतेचे मलाधार ज्ञान देवतेचा जैसा वर जैसी वस्त्रे जेतलिया भुजा जैसी अयोध्या तैसी प्रकाश। पाला पानी आती तब अभिमान आती क्रिया प्रयुक्ति अभिमान क्रिया क्रिय प्रतिकारण का फला प्रतिकारण क्रिया तव लेप लागे एकी निर्लेपा क्रिया जेची देहारंभक तेची भोगारंभक पापाय फल दुख पुण्याय फल सुख अन्नदान ते उत्तम कैलाश वैकुंठ पर्यंत ताप स्पर्श एकाती पुराने शिराबदी पर्यंत देखती आगम अष्ट भैरव पर्यंत देखती बाई गीता श्री कृष्ण उक्ति ए रवगी व्यास उक्ति बाई श्री कृष्ण अवतारू तो गर्भीचा श्री कृष्ण चक्रवर्ती शस्त्र वरिखे राज्य केले माया ईश्वरीचे प्रथम कारण सकल ब्रह्मांडी एकीची माया अज्ञानासी माया संबंध आती गर्भ स्थितासी विद्या आती जे असे तेची देहांते प्रगटे सहस्त्र विंचुवांची वेदना एके रोमेच्या ठाई ते दुख देहांती जीवासी हो कल्पाती त्यासी प्रतिदेह आती प्रतिदेहापासून निवर्तल्या मग अतिवाहिके फलासी नेती अपमृत्यू एको आती विश्व हननातव नित्य नरक विश्रांत चैतन्य जेथ असे तेथ हनन घडल्या विश्व हनन होय त्या हनना परोते
हनन नाही त्या भजना परोते भजन नाही त्या हन्नी सदरूपता नाही त्या भजनी असदरूपता नाही उपावो न पाविजे ऐसे काही असे उपयोगा ना वचे ऐसे काही असे मंडलिकू येथीच्या अवयवू की याचा एथ काही निरोध असे पुरुषापसी स्त्रियासने हालुवा स्वप्न लटिका सूचा ते साच सत्य नृत्य व्यवहारू कलयुगी सुविद्या न सफुरती कुविद्या सफुरती गंगा तीरीची म्हातारी ना वराडीची मान्य स्त्री वाराणसी म्हणजे स्वर्गखंड तीर्थ विधि निषेध आती परिपुण्य पाप नाही ये ब्रह्मांडी प्रपंचू आनिकी ऐसी अनंत ब्रह्मांडे तेथीची व्यवस्था ते अनसारिखी आनिकीची अर्थ तो प्रकरण वशे प्रकरणे अर्थ विनियोजक अर्थी दृष्टांत दे बाईसाच्या ठाई त्रिदोष एक होता तो सन्निधान देवनी फेडिला मग तिसरा दिसी कलिका एकी संचरिली एथीचे अभिमानीय अभिमान सांडिला आता तुझे नियुद्ध में काय होईल काळे करोनी या राष्ट्राची सुमलनची विनश्यती ऐसे होईल का आता नव्या संबंध साधनापसी साध्य उत्तम जीवी सामग्री असली तरी ईश्वरी उपयोगा न वचे ऐसे काही तेथुनी जीवा केवल्य दान आती 142 तक यहाँ विचार मालिका का पहला तोड़ा संपूर्ण होता है। दंडवत प्रणाम। भगवान श्री चक्रधर स्वामी।